नमस्कार, स्वागत आहे तुमचे वनिताज रेसिपी मराठी किचन क्वीनमध्ये। आज आपण बनवणार आहे बनाना पुरी। खूप सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे। साहित्य पाहूया काय काय लागते। 1 वाटी मैदा, 1 वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी पिठी साखर, अर्धा चमचा मीठ, 1 चमचा वेलची पूड, 2 चमचे तूप आणि 3 पिकलेली केळी। सर्वप्रथम केळी स्मॅश करून घ्यायचे आहेत पूर्ण। लहान लहान गुठळे पूर्ण फोडून घ्यायचे आहेत। आता त्यामध्ये साखर, वेलची पूड, मीठ आणि तूप घालायचे आहे आणि सर्व एकत्र करून घ्यायचे आहे। मिक्स करायचे आहे व्यवस्थित। तत्पूर्वी चॅनेलला जर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा। आता यामध्ये गव्हाचे पीठ चाळून घेऊया आणि मैदा। आता हे व्यवस्थित मळून घ्यायचे आहे। खूप सोपी आणि साधी रेसिपी आहे, पण खूप चवीला लागते। आता असा छानपैकी गोळा तयार करून घ्यायचा आहे। तुम्ही कुठे ट्रिपला जाणार असाल तर ह्या पुऱ्या खूप दिवस राहतात। नक्की ट्राय करून बघा। 15 ते 20 दिवस या पुऱ्यांना काहीही होत नाही। मळून घ्यायचे आहे छान कणिक। आता या कणकेला तेलाचे किंवा तुपाचे बोट लावायचे आणि 1 तासभर भिजण्यासाठी ठेवायचे आहे, म्हणजे पुऱ्या छान फुगतात आणि खुसखुशीत होतात। आता कणिक भिजलेली आहे पहा। या कणकेचे गोळे करून घ्यायचे आहेत। 3 समान भाग करून घेते मी। अशा पद्धतीने याचा गोळा तयार करायचा आहे व्यवस्थित। आता या गोळ्याला व्यवस्थित पीठ लावून घ्यायचे आहे आणि लाटून घ्यायचे आहे हा गोळा। अशा पद्धतीने हलक्या हातांनी लाटून घ्यायचा आहे, सर्व बाजूंनी समान। खूप जाड नाही, खूप पातळ नाही, अशी मोठी पोळी लाटून घ्यायची आहे याची। आता तयार झालेले आहे पहा, सर्व बाजूंनी समान। आता एका वाटीच्या साहाय्याने गोल आकार पाडायचे आहेत। बघा किती सोप्या पद्धतीने आपण गोल आकार दिलेले आहेत या पुऱ्यांना। पुऱ्या तयार झालेल्या आहेत पहा। तर एका पॅन मध्ये तेल गरम करून घेतलेले आहे। तेल कढलेले आहे का पाहूया। छान तेल कढलेले आहे। आता आपण यामध्ये बनाना पुरी टाकूया।
थोड्याशा प्रेस करायच्या अशा, म्हणजे फुगतात त्या. तेल कढलेले असल्यामुळे 1 ते 1.5 मिनिटामध्ये ही पुरी तळून तयार होते. अशा पद्धतीने ब्राऊन कलर आला की पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत. अशाच सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या. मध्यम गॅसवरती अशापैकी पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. थोड्याशा प्रेस केल्या की त्या फुगतात. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. तुम्हाला रेसिपी आवडली तर जरूर कळवा आणि काही सजेशन्स असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. तयार झालेल्या आहेत गरमागरम पुऱ्या. चला तर मग पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. थँक्यू.